सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 30 वर्षांच्या आरोग्य सेवेनंतर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे सेवानिवृत्त झालेत। या सेवानिवृत्ती समारंभात सावंतवाडी व दोडामार्ग येथील अनेक दिग्गजांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्यात। पाहूयात। डॉक्टर ऐवले सावंतवाडीमध्ये ज्यावेळी आले त्यावेळी सावंतवाडीमध्ये आल्यानंतर त्यांच्या बाबतीत एक इन्सिडेंट घडला, ज्यामध्ये त्यांचा मुलगा त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की त्याला एक व्याधी झाली आणि देवाला तो त्या ठिकाणी आवडला आणि तो देवाघरी गेला। परंतु अशा सिच्युएशन मध्ये सुद्धा त्या व्यक्तीने कधीही डॉक्टरी पेशामध्ये कोणत्याही प्रकारचं निगोशिएशन न करता चांगली सेवा या ठिकाणी दोडामार्ग सावंतवाडी अशा दोन्ही शहरामध्ये त्यांनी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला। खरोखरच एक स्त्री रोग तज्ञ म्हणून त्यांनी अतिशय उत्कृष्ट सेवा या ठिकाणी दिली। सावंतवाडीमध्ये काम करत असताना उत्कृष्ट प्रकारे त्यांनी डॉक्टरी सेवा बजावलेली आहे। मी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यात खूप खूप शुभेच्छा देतो। या पाटेश्वर चरणी आणि उपरकर चरणी अशी प्रार्थना करतो की भविष्यात ज्या ज्या ठिकाणी ते जातील, ज्या ज्या ठिकाणी ते काम करतील, डॉक्टर म्हणून त्यांनी उत्कृष्ट प्रतीचं काम करावं आणि त्यांच्या हातून अशा प्रकारची सेवा ही आयुष्यभर घडत राहो अशीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो। डॉक्टरांच्या बाबतीमध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये आपण पाहतच आहोत, अत्यंत उत्कृष्ट सेवा। तो सुद्धा माझ्या मतदारसंघाचा भाग होता आणि अत्यंत सेन्सिटिव्ह भाग। आणि डॉक्टरांना जेवढे पेशंट जे आहेत हे आमच्या दोडामार्ग तालुक्यातून तेवढेच पेशंट्स आपल्या गोव्यातून येत असत। गोव्यामध्ये सुद्धा डॉक्टरांचं अत्यंत चांगल्या तऱ्हेने नाव होतं आणि त्या दृष्टीने त्यांच्याकडे गोव्यातून पेशंट येतात सर। परंतु डॉक्टरांनी तो भायलो आणि भितुरलो असं काही केलं नाही। जो कोण पेशंट असेल तो भायलो असून देत नाही तर भितुरलो असो, तो पेशंट आहे आणि त्याला योग्य तऱ्हेने ट्रीटमेंट दिली पाहिजे अशा तऱ्हेने डॉक्टर ऐवळेचं काम राहिलेलं आहे। आम्ही नेहमी लक्ष ठेवून असतो की कर्मचारीसुद्धा आम्हाला बऱ्याचशा गोष्टीची माहिती देत असतात आणि त्या अनुषंगाने त्या काय सिरियसली सगळ्या घ्यायच्या नसतात। परंतु डॉक्टरांच्या बाबतीत 100% कर्मचारी हे डॉक्टरांची स्तुती करण्यासाठी नाही, पण मी वस्तुस्थिती सांगतो की 100% कर्मचारीसुद्धा डॉक्टरांचं कार्य आणि डॉक्टरांच्या सेवेबद्दल अगदी पूर्णपणे समाधान होते आणि त्या अनुषंगाने डॉक्टरांना पुढच्या त्यांच्या जीवनामध्ये मी त्यांना सुयश चिंतितो। असे व्यक्ती परत मिळणे नाही, सगळ्या दृष्टीने हव्या त्या साच्यात तुम्ही डॉक्टरना घालू शकता। एक जेंटलमन आहे की नाही तर 100% जेंटलमन होते डॉक्टर। त्यांच्या बाबतीत कुठलीही कसलीही तक्रार आली नाही याचं मी साक्षीदार आहे आणि म्हणून बोलतोय। एक डॉक्टर म्हणून तुम्ही पाहाल 100% पेशंट्सनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत, ते आपण पाहतो आहोत। पुनश्च मी पाटेकर देवाकडे प्रार्थना करतो की डॉक्टर ऐवळे सरांना पुढे चांगले आरोग्य लाभावं, राजकीय आणि त्यांच्या क्षेत्रामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये चांगले यश मिळावं। संपूर्ण दोडामार्ग तालुका
कायमस्वरूपी डॉक्टर येवाळे आणि त्यांच्या कुटुंबियाचा ऋणी राहील. कारण त्यांनी जी सेवा दोडामार्ग तालुक्यामध्ये दिली, आता अनेक लोकांनी सांगितलं की वैद्यकीयदृष्ट्या आता बाकी सगळं दृष्ट्या काय आपला दोडामार्ग तालुका मागास राहिलेला नाही आहे, परंतु वैद्यकीयदृष्ट्या अजून तरी मागासलेला आहे. आणि या क्षेत्रामध्ये मी पाहतो, आमची ज्यावेळी राजकीय कारकीर्द सुरू झाली त्या वेळेपासून येवळे सरांनी जे आम्हाला सहकार्य केलं अनेक विषयासाठी, मग कुठला दत्तपलीत असो, कधीही रात्री अपरात्री फोन करा की या ठिकाणी या पेशंटला ही मदत पाहिजे, कोणतीही करतात त्यांनी ती मदत केलेली आहे. अनेक या ठिकाणी आम्ही पाहतो, अनेक या प्रसूती ज्या दोडामार्ग तालुक्यामध्ये त्यांनी केल्या गोरगरीब जनतेच्या, अनेक वेळा त्यांनी रात्र जागून त्या पेशंटबरोबर राहून ते काम केलेलं आहे. दोडामार्ग तालुक्यातील लोकांची आर्थिक परिस्थितीसुद्धा एकदम खलाखाची नाही, चांगल्या प्रकारे आहे. गोव्यामध्ये जाऊन वेगवेगळे उपचार ते घेतात. ते त्यांची सेवा जर दोडामार्ग तालुक्यामध्ये उपलब्ध झाली तर ती व्हावी अशी आमची मनोमन अशी इच्छा आहे. आपण ती आपल्या आयुष्यामध्ये काय पुढे तुम्ही योजलेलं आहे ते तुमचं आहे, परंतु आमची एक इच्छा आहे की तुम्ही असं एक योगदान आमच्यासाठी द्यावं, जेणेकरून त्या ठिकाणी चांगलं असं हॉस्पिटल उभं राहावं अशी आमची इच्छा आहे. तुमच्या सेवानिवृत्त्या या दिनानिमित्त पुढील आयुष्याला उदंड असं आयुष्य तुम्हाला लाभो आणि संपन्न आरोग्य लाभो. तुमच्या सर्व कुटुंबियांना या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. ती आई अशिक्षित होती नाही, तिला दोनच शब्द बोलता येतात, MBBS आणि इंजिनियर, हे दोनच शब्द बोलते ते. तर तिला त्या ऑप्थॅमॉलॉजिस्टनं सांगितलं, म्हणजे ते आपल्याला माहीत आहे की बाबा तुम्ही जर डोळ्याची काळजी नाही घेतली तर तुमचा डोळा हा जाण्याची शक्यता आहे. पण ती घरी आल्यानंतर ज्या पद्धतीनं सांगून ती रडायला लागली, त्यावेळेला मग त्या डॉक्टरांचा खूप राग आला. म्हणजे कोणते डॉक्टर की बाबा माझ्या आईच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि त्यावेळेला मी ठरवलं होतं की आपण झालो तर डॉक्टर व्हायचं म्हणून. म्हणजे ऑप्थॅमॉलॉजिस्ट तर झालो नाही, पण डॉक्टर झालो. तर त्याच्यानंतर ते थोडा 1-2 महिन्याचा वेटिंग पिरियड होता. मग थोडंसं फ्रस्ट्रेशन म्हणा किंवा एक इच्छाशक्ती होती की वडिलांना म्हटलं मी नाही, म्हटलं मी शेतामध्ये ऊस कापायला जाणार म्हटलं. तर मी 2 महिने जे आपण इतर बघतो ना ऊस कापतात, तसे 2 महिने मी शेतीमध्ये ऊस कापले, ट्रॅक्टर भरले. आणि मला वेटिंगवरचा जो MBBSच्या इंटरव्ह्यूचा कॉल आला ॲडमिशनचा, त्यावेळेला मी शेतामध्ये ऊसाच्या त्या मोळी टाकत होतो. ते आमचे काका घेऊन आले ते इंटरव्ह्यू कॉल. मग तिथं असणारे आता कोणाला वाचायला येणार आहे, एक पोस्टमन होते, त्या पोस्टमननी ते कॉल वाचला आणि त्यांनी सांगितलं की ह्या ज्ञानेश्वर माऊलींना MBBSच्या ॲडमिशनसाठी त्यांना JJ हॉस्पिटलला त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलेलं आहे. वेदांग हा माझा मुलगा होता, खूप ॲक्टिव्ह होता म्हणजे. आणि बरोबर 4.5 वर्ष असताना त्यावेळेला त्याची डेथ झाली. आणि त्या डेथ झाल्यानंतर जे आम्ही काही खचून गेलो होतो त्यावेळेला, म्हणजे त्यातून बाहेर येईल असं म्हणजे काही वाटलेलं नव्हतं म्हणजे. आणि त्यावेळेला नुकतंच घर बांधलेलं होतं. आईवडिलांची पण त्यावेळेला खूप इच्छा झालेली की आता यांनी सोडून यावं इकडे, मोठं हॉस्पिटल नको, एक छोटंसं क्लिनिक टाकून इथं प्रॅक्टिस करावी गावाकडे. पण मॅडमच्या डोक्यात एक कसं असतं, महिलांच्या डोक्यात एखादी गोष्ट बसली की माझा मुलगा वारला आहे आणि त्याचा आत्मा इथेच आहे, त्यामुळे मी सावंतवाडी सोडू शकत नाही, म्हणजे सिंधुदुर्गतनं सोडून मी जाऊ शकणार नाही. त्याच्यानंतर मग 1 महिनाभर म्हणजे काहीच न करता मी घरी बसलो. म्हणजे काही इच्छा नव्हती करायची. आणि ती मुलं सोबत बागडताना मी बघितलेली होती. आणि सिद्धी त्यावेळेला म्हणजे 16 दिवसाची होती. ज्यावेळेला वेदांगची डेथ झाली त्यावेळेला सिद्धीचा पण जन्म झाला होता. तशी 1 महिन्यानंतर मग दोडामार्गचे आमचे काही मित्र होते, विठ्ठल दळवी म्हणून त्यावेळेला तरुण भारतचे पत्रकार होते, चांगले मित्र होते मग. आणि अजय पवार म्हणून इथे उद्योजक म्हणून आहे, ते माझ्याकडे आले. त्यांना माहीत झालं की सर बहुतेक पॅकिंग करून गावी जायचा विचार करतात. तर मग ते मॅडमचं मी सांगितल्यानंतर त्यांनी मला एक ऑप्शन दिला की सर म्हटले तुम्ही एक काम करा ना, तुमचं जर सावंतवाडीमध्ये मन लागत नसेल या गोष्टीमुळे तर तुम्ही दोडामार्गला का थोडे दिवस ट्राय करत नाही म्हटले. बरं, मॅडमचं बालपण हे सगळं शहरात गेलेलं, सावंतवाडीचं घर पण चांगलं तसं शहरातच होतं. आणि शंका वाटली आता मॅडम तयार होतील की नाही. आणि RS कुलकर्णी सरांनी मला वाटतं त्यावेळेला मग ती ऑर्डर काढली म्हणजे दोडामार्गची. मग मॅडमना थोडंसं कन्व्हिन्स केलं मी
आपल्याला ब्रेक हवा असेल तर म्हटलं लोकांची सेवा करता आली तर बघूया. तर दोडामार्गला गेलो त्यावेळेला पाऊस होता, म्हणजे भरपूर पाऊस होता. आणि गेलो तर ती परिस्थिती बघितली तर त्या क्वार्टर्समध्ये मी बघायला गेलो तर तिथं उंदराने अशी बीळ पाडली होती, खालून गवत उगवलं होतं. प्रत्येक कन्सल्टिंग रूममध्ये असं पाणी गळत होतं आणि हात भिंतीला लावला तर शॉक यायचा. ऑपरेशन थिएटरमध्ये गुडघेएवढं पाणी होतं. मग म्हटलं आता मी म्हटलं गायनेकॉलॉजिस्ट म्हटलं इथं काय करणार म्हटलं या अशा अवस्थेमध्ये. तरी पण मॅडमांनी आम्ही जाऊन तिथे थांबलो. मॅडमने एक 8 दिवस बघितले. मॅडम म्हटल्या की या स्थितीत तर मला काय इथं राहणं होणार नाही. मग परत मी दोडामार्गच्या सर्व पत्रकारांनी सामाजिक कार्यकर्त्यांना एक हाक दिली आणि त्यांना सांगितलं बाबांनो मी गायनेकॉलॉजिस्ट आहे. मी जर फक्त इथं थंडी तापाचेच पेशंट जर बघणार असेल तर मग माझा इथे तसा जनतेसाठी उपयोग काय नाही आहे. तुम्हाला मी म्हटलं 1 महिन्याचा कालावधी देतो. हे सगळं म्हटलं ह्या बिल्डिंगवरती छप्पर पत्रे घालून द्या, प्रत्येक क्वार्टर्स दुरुस्त करून द्या, ऑपरेशन थिएटर आहे ती वर्किंग करून द्या. थोडीफारी पदं काय असतील ती भरा. पदक भरण्याची तर काही शक्यताच नव्हती. त्यावेळेला एकटाच मी तिथे होतो. मग त्याने 1 महिन्यात म्हणजे कमिटमेंट पूर्ण केलं. PWDला आंदोलन करून हाताशी धरून त्यावेळेला प्रवीणभाई पण असायचे. प्रवीणभाईच्या शब्दाला पण खूप वजन असायचं. आणि दोडामार्गमध्ये चंदुमळीक नावाचे त्यांचे एक जवळचे कार्यकर्ते होते. ते छोट्या छोट्या गोष्टीला बाईंना फोन करून सांगायचे. तर ते 1 महिन्यात त्यांनी ते करून दिल्यानंतर मग हे वेदांचं दुःख जे आहे ते आता मी कसं विसरणार. तर मी अहोरात्र दोडामार्गच्या लोकांची सेवा केली. म्हणूनच म्हटलं मी सगळ्या भूमिकेत म्हणजे फिजिशियन मीन्स, सर्जन मीन्स, गायनेकॉलॉजिस्ट मीन्स, ॲनेस्थेटिस्ट मीन्स, जे काय असेल त्या सगळ्या भूमिका. परत MLC आली, PM आली, डिलिव्हरी आल्या, सीझर आले. मध्येच काय जनरल सर्जरी असते तर दोडामार्गला वजराटकर सर यायचे, गुप्ता सर यायचे. कोणी माझ्या शब्दाला नाही असं म्हणत नव्हते की, कारण ते बघत होते की मी अहोरात्र जर काम करत असेल तर आम्ही एखादी सर्जरी येऊन तिथं केली तर म्हणजे काय अडचण काय आहे. त्या भावनेतून सर कुडाळला असताना पण यायचे, सावंतवाडीला असताना तर त्यांना थोडंसं सोपं जायचं. राज्यस्तरावरची टीम आली. मला वाटते तिकडलं विदर्भातलंच कुठलं तरी एक आपल्या रेसमध्ये होतं दोडामार्गच्या. आणि त्यावेळेला डायरेक्टर नेमचंद कांबळे म्हणून तर असे कोणतरी होते आपले डायरेक्टर. त्यांची टीम आली होती तिकडून. आणि त्यावेळेला त्यांनी ऑपरेशन वगैरे इथं कुठली होतात हे विचारल्यानंतर आपली रुटीन लोकल स्पायनल आणि इतक्या दुर्गम भागामध्ये. आता मी इथून बघितलं तर थोडंसं वेगळं आहे दोडामार्ग. पण त्यावेळेला महाबरे म्हणून एक ॲनेस्थेटिस्ट होते. ते एवढे म्हणजे आम्ही दोघांनी प्रॅक्टिस साधारणतः त्याच वेळेला चालू केलेली. त्यांनी म्हापशामध्ये आणि मी दोडामार्गमध्ये. तर ते तिथं GA द्यायचे, शॉर्ट GA वगैरे द्यायचे. आणि तिथं आम्ही सर्वायकल एन्सर्कलिससारखे वगैरे ऑपरेशन करायचो. मग ते लिस्टमध्ये त्यांनी GAमध्ये ह्या हॉस्पिटलला ऑपरेशन होते ते चांद्यापासून बांद्यापर्यंत ते आले होते. कुठल्याही ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या काळामध्ये, आता होत असतील माहीत नाही. तर तेवढ्या एका अटीवरती त्यांनी, आणि बाकीचं तर म्हणजे सगळ्या गोष्टी परिपूर्ण केल्या होत्या. आणि त्यावेळेला त्यांनी त्याच वेळेला डिक्लेअर केलं होतं की हे ग्रामीण रुग्णालय हे महाराष्ट्रामध्ये याला आम्ही डिक्लेअर करून टाकलेले. फक्त अनऑफिशियल, ऑफिशियल अजून केलेलं नव्हतं. आणि मुंबईला गेल्यानंतर ते खरंच झालं. त्यांनी राज्यामध्ये आपल्याला 1 नंबरचा पुरस्कार जाहीर केला. 16-17 मी परत इथंच काढली. त्याच्यानंतर तुम्हीच परत माझी कलेक्टरला सांगून 17मध्ये ऑर्डर दोडामार्गला काढली. तर अशा परीने मी 2023पर्यंत दोडामार्गच्या लोकांची वेगवेगळ्या पद्धतीने सेवा केली. म्हणजे आता ते जनतेच्या हक्काची ॲम्ब्युलन्स असू द्या किंवा अशा मी बरेच मिटिंग घेतलेल्या होत्या की मला एका म्हणजे दानशूर व्यक्तीने अख्ख्या वॉर्डच्या कॉट नवीन दिलं होतं. 23पर्यंत काम केलं आणि लकीली मग ते आपल्याला 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या प्रणालीवरतीच बदल्या होत्या. तर मग डोक्यात विचार आला की बाबा ऑप्शन त्यावेळेला दुर्वाडकर सरांचे प्रमोशन झालं होतं आणि क्लास 2ची पोस्ट रिकामी झालेली. तर मग मी त्या पोस्टसाठी तिथं ऑप्शन टाकलं की मला तो एकच ऑप्शन टाकला मी, सावंतवाडी, इतर कुठले टाकले नव्हते. तर मग त्या 2023मध्ये मला ते सावंतवाडीसाठी बदली मिळाली. जुलैमध्ये हजर झालो. मग नुकतेच सर रिटायर झाल्यानंतर मग
कसं असतं, एखादी प्रस्थापित व्यक्ती तिथून गेली की थोडंसं हललेलं असतं हॉस्पिटल. म्हणजे सगळे लोक जरी काम करत असतील जुने, दोडामार्गमध्ये जरी काम केलेलं असेल, तर मला इथं येऊन थोडंसं बसवायला म्हणजे माझं नाव होतं, माझ्या नावावरती फरक पडायचा नाही असं नाही. म्हणजे एखाद्या नवीन माणसाला ते जड गेलं असतं, पण माझ्या कामाचं नाव असल्यामुळे मला तेवढं जड गेलं नाही. आणि माझे सहकारी पण वजराटकर सर, चौगुले सर, निखिल, ही सगळीच मंडळी, सागर जाधव, RBSKच्या टीम होत्या, हे सगळेच काम करत होते. त्याच्यानंतर 23ला हजर झाल्यानंतर मग आज तागायत काम केलेलं आहे. त्यामध्ये मग बरेच CT स्कॅन झालं, मॉड्युलर ICU झाल्या, डायलिसिसचं काम झालं, हां हो, लिफ्ट झाली तयार. अशा वेगवेगळ्या पद्धतीने काम. तर कसं आहे माहीत आहे का, की सावंतवाडीचं रँकिंग हे पहिल्या 10मध्ये महाराष्ट्रामध्ये, पण मधल्या काळात थोडासा तो फिजिशियनचा तो इश्यू धरून थोड्याशा काय न्यूज आल्यामुळे आमचे डॉक्टर लोक थोडेसे हातबल झालेले. म्हणजे त्यामध्ये बरेच डॉक्टर बदली करून जावे की काय असं त्यांच्या डोक्यामध्ये आलं. पण वेगवेगळ्या म्हणजे काम करण्याची थोडी खुजली अंगात असते. मग त्यावेळेला ते तेंडुलकर सरांना आणलं, नंतर रेड्डी सरांना घेऊन आलं. अशा वेगवेगळे प्रयोग करत करत म्हणजे आज हा उद्या शेवटचा दिवस आहे, तर तुमचा उद्या संडेचा दिवस वाया जाऊ नये म्हणून मी आज तुम्हाला सर्वांना माझ्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला येण्याचं आवाहन केलं होतं. आणि त्याला मान देऊन तुम्ही सगळे एकत्र आल्याबद्दल मी आणि माझे कुटुंब आणि उपजिल्हा रुग्णालयातर्फे मी आपल्या सर्वांचं आभार मानतो.